नमस्कार. आज आपल्याला कर्तव्य लर्निंग प्लॅनच्या माध्यमातून जे काउन्सिलिंग प्रोग्राम झालेला आहे तर याबद्दल तुम्हाला तुमचं मत मांडायचं आहे एका मिनिटामध्ये. सर, आपला परिचय द्या. नमस्कार, मी सुजित खामनकर. मी प्रियंका खामनकर. हा आमचा मुलगा कार्तिक खामनकर. ओके. आज कर्तव्य लर्निंग प्लॅनेट थ्रू आम्हाला कार्तिक बाबत जे काउन्सिलिंग दिलं आहे धीरज देशमुख सरांनी, हे फार उत्तम आणि अति महत्त्वाचे आहे. आणि ते काउन्सिलिंगबद्दल आम्हाला मुलाच्या करिअरच्या गायडन्सबद्दल बरीच छान आणि खूप सुंदर माहिती मिळालेली आहे. अजून मॅडम, तुम्हाला काय वाटतं, कुठला मुद्दा तुम्हाला जास्त, हे काउन्सिलिंग तुम्हाला किती रिपोर्ट्स सोबत ऍथेंटिक वाटलं पर्सेंटेजमध्ये? 90%, 95%? ॲक्च्युली जे धीरज सरांनी आम्हाला सांगितलं कार्तिकच्या फिंगरप्रिंट्सच्या रिपोर्टच्या माध्यमातून, त्याच्या थ्रू मला वाटते 90% जे त्याचे ॲक्टिव्हिटीज आहे त्या मॅच झालेल्या आहे. ओके. त्याच्यामुळं धीरज सरांनी आम्हाला जे गायडन्स केलं आहे त्याच्याबद्दल, त्याच्या करिअरबद्दल, त्याच्या बिहेवियर आणि नेचरबद्दल, ते फार अति महत्त्वाचं आहे असं मला वाटते त्या ॲज पर हिज नेचर. त्याच्यामुळं कार्तिकला आम्हाला त्याला त्या रिपोर्टला अनुसरून त्याचं करिअर घडवायचं आहे, त्याचं लाईफ घडवायचं आहे. ओके, व्हेरी गुड सर. सर, मी शेवटी फक्त एवढं विचारेल की कार्तिकबद्दल आज तुम्ही पूर्ण सॅटिस्फाईड झाला आहात या काउन्सिलिंगमध्ये, पण इतर पालकांना तुम्ही याच्यातनं एक काय मेसेज देऊ शकता? नो डाऊट इतर पालकांनी या लर्निंग प्लॅनेटचा फायदा घ्यायलाच पाहिजे. कारण आपण कसं पाण्यात उतरतो ज्याला पोहता येत नाही, अशा मी जर पाण्यात उतरलो तर तो नक्की बुडणार. त्यामध्ये धीरज सरांनी मुलांच्या करिअरला पोहायचं कसं करिअरमध्ये ते शिकवलेलं आहे. ओके, थँक्यू सर. जो मुलगा पाण्यात उतरण्याच्या आधी जर पोहायला शिकलेला असेल तो कधीच बुडणार नाही. त्याच्यामुळे करिअरच्या बाबतीतही सर्व पालकांनी, माझा तरी सल्ला असा आहे की ही दक्षता घ्यायला हवी आणि धीरज सराकडून हा अति महत्त्वाचा आणि मोलाचा सल्ला घ्यायला हवा मुलाच्या बाबतीत. थँक्यू व्हेरी मच सर. मी कर्तव्य लर्निंग प्लॅनेटच्या माध्यमातून कार्तिकचं आणि तुमच्या दोघांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि विश यू ऑल द बेस्ट आपल्याला कार्तिकच्या आयुष्यासाठी, भावी आयुष्यासाठी. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू सर. हॅपी KLP.